तुंबडीची घाई न वांगी आली लई, तुंबडीची घाई अन वांगी आली लई, तुंबडीची घाई अन वांगी आली लई. तुंबडीची घाई न वांगी आली लई, फोडणीला त्याल नाही कशी करू बाई, आता लग्नाला चला. नाक नाही नथीला न भोकपाडा भीतीला, काय करू गतीला, लग्नाला चला हो. लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला. कोल्हापूरची हळद, कोल्हापूरची हळद सासू झाली बाळद, कोल्हापूरची हळद सासू झाली बाळद, कोल्हापूरची हळद सासू झाली बाळद. कोल्हापूरची हळद सासू झाली बाळद, साताऱ्याचं वांगण पोर झालं पांगे. साताऱ्याचं वांग्यानं पोर झालं पांग.